नमस्कार मंडळी, आपल्या आगरी किचनमध्ये तुमचे स्वागत आहे। नेहमीच्या भाज्या खाऊन कंटाळलात का? तर आज वेगळ्या पद्धतीची मशरूम तवा फ्राय भाजी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल। सगळ्यात आधी आपण मशरूम साफ करून घेणार आहोत। हे बघा, असे साफ करायचे। तुम्ही अलगद सुरीने किंवा हाताने देखील वरची पातळ लेयर काढून घ्यायची। जर मशरूम चांगले असतील, साफ असतील तर तुम्ही लेयर नाही काढली तसेच वापरले तरी काही हरकत नाही। पण मी शक्यतो वरची ही पातळ लेयर साफ करूनच वापरते, जेणेकरून वरची त्याला लागलेली काही माती, घाण निघून जाते। याला बटन मशरूम पण म्हणतात। आता अशा प्रकारे मी सर्व मशरूम साफ करून घेते। हे बघा, इकडे मी मशरूम चांगले साफ करून घेतलेले आहेत। आता इकडे मी एका भांड्यात गरम पाणी करून घेतलेले आहे। यात सर्व मशरूम लगेच स्वच्छ धुवून घेऊयात, म्हणजे राहिलेली सर्व डट घाण काय असेल ते निघून जाईल। मशरूम आता साफ झालेले आहेत, तर चला सुरू करूयात। मी इकडे मशरूमचे असे उभे तुकडे करून घेतलेले आहेत। तसेच कोथिंबीर, लसणाच्या पाकळ्या, हळद, मसाला, मीठ घेतलेले आहे। सर्व साहित्याचे प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेले आहे। आता तवा चांगला गरम करून त्यात एक पळी तेल घालूयात। तेल गरम झालं की ठेचलेला लसूण घालूयात। लसूण तेलात चांगला परतवून घ्यायचा। त्यानंतर हळद, घरचा मसाला आणि मीठ घालून परतवून घेऊयात। लगेचच मशरूमचे तुकडे घालून चांगलं मिक्स करून घेऊयात। आता गॅसची फ्लेम कमी करून 10 मिनिटं आपण मशरूम शिजवून घेणार आहोत। आणि यात पाणी घालायची ही गरज नाही लागत। वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया। तर मंडळी, नॉनव्हेज सारखी टेस्ट असलेली मशरूम तवा फ्राय रेसिपी तयार आहे। तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की सांगा। आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आगरी किचन या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।
तर पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपी घेऊन. धन्यवाद.